नमस्कार, स्वागत आहे तुमचं सपनाज होमस्कूलिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण फ्रॉम द सेल्फिश जायंट हा आपला इयत्ता 7वीचा इंग्लिशचा हा सगळ्यात शेवटचा धडा आहे. 4.5 फ्रॉम द सेल्फिश जायंट म्हणजे स्वार्थी राक्षसाकडनं किंवा माणसाकडनं आपण असं म्हणूयात. तर ही जी स्टोरी आहे ती तुमच्या लक्षात असेल, मी शिकवली होती, त्याचं ट्रान्सलेशन सांगितलं होतं, त्याचं वॉर्मिंग अप सांगितलं होता, व्हिडिओ केले होते. नसेल बघितले ते व्हिडिओ तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, बघून घ्या. आत्तापर्यंत 1.1 पासून ते 4.5 पर्यंत प्रत्येक लेसनचं वॉर्मिंग अप, मराठी ट्रान्सलेशन आणि वर्कशॉप दिलेला आहे. आता शेवटचा वर्कशॉप आहे आपला, तर याचा आपण आता सुरुवात करणार आहोत. तर ही स्टोरी एका जायंटची आहे आणि त्या जायंट कशा प्रकारे गार्डन त्याचं असतं आणि मग मुलं सगळे त्या गार्डनमध्ये येतात. मग तो जायंट त्याच्या मित्राला भेटून येतो आणि मग नंतर तो मुलांना हकलतो आणि मग नंतर सगळं सीझनल चेंजेस होतात आणि मग परत त्याला त्याची चूक जाणवते आणि परत मुलं खेळायला येतात. तसं कशी इंटरेस्टिंग स्टोरी आहे ही. तर या स्टोरीचा वर्कशॉप सोडवायचा. यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे सीन. तुम्ही एक स्टोरी राईट करायची, त्याचे सीन राईट करायचे आणि त्याच्यामध्ये मुलं कशी काय किंवा कोणी कसं उभं असेल, जसं एखादं नाटकाचं स्क्रिप्ट रायटिंग कसं असतं त्याप्रमाणे आपल्याला इथे लिहायचे. तर त्यांनी काय सांगितलं की प्रत्येक मुलांनी 5 ते 6 गटानं किमान 1 ते 2 ग्रुप तयार करायचे. तर मी इथे काय केलं, 2 सीन लिहून दिलेत. पण समजा तुम्हाला नाही आले लिहिता, नाही आलंय, समजा लिहिता व्यवस्थित आलं नाही, तर आपण काय करायचंय, मी तुम्हाला सांगेनच कसं लिहायचं. आता शिकवणार पण आहे कसं सीन राईट केलाय तो. पण नाही आला तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला ते सगळे सीन लिहून देईन. पण प्रयत्न नक्की करा कशा प्रकारे लिहायचे ते. बरं, आपण आता वर्कशॉपच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण जर तुम्ही नवीन असाल सपनाज होमस्कूलिंग चॅनलला तर लगेच हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला इयत्ता 7वीचे सगळे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर सर्वात प्रथम दिसतील. मी आहे सपना टीचर. सुरू करूयात मग आपण आपला स्वाध्याय किंवा वर्कशॉपला. ओके, इंग्लिश वर्कशॉप. फर्स्ट क्वेश्चन, लिस्ट ऑल द वर्ड्स रिलेटेड टू वेदर अँड सीझन फ्रॉम द स्टोरी. तर ही जी कथा आपण ऐकली आहे या स्टोरीमधले वेदर म्हणजे इथल्या हवामानाशी आणि सीझन म्हणजे ऋतूंशी संबंधित जे काही शब्द आहेत ते सगळे आपल्याला लिस्ट आउट करायचे आहेत. आपण आता लिस्ट आउट करू. आणि खास गोष्ट म्हणजे या शब्दांचे मी तुम्हाला मराठी अर्थ पण सांगणार आहे, ते लिहून घ्या सगळे. हे बघा, स्क्रीनशॉट काढण्यापेक्षा शांतपणे ऐका आणि समजून घ्या. स्प्रिंग टाईम वसंत ऋतू, डेलिकेट नाजूक, ब्लॉसम्स म्हणजे फुलांना आलेला जो मोहर असतो त्याला ब्लॉसम म्हणतात. ऑटम म्हणजे शरद ऋतू, रिच श्रीमंत, फ्रूट फळे, स्वीट सिंगिंग ऑफ बर्ड्स पक्ष्यांचे मधुर गाणे, हॅपी ॲटमॉस्फिअर म्हणजे आनंदी वातावरण, विंटर म्हणजे हिवाळा, स्नो अँड फ्रॉस्ट म्हणजे बर्फ आणि दव, नॉर्थ विंड म्हणजे उत्तरेचं वारं, हेल म्हणजे गारा, रोअरिंग ऑफ द नॉर्थ विंड म्हणजे उत्तरेच्या वाऱ्याचे गर्जन, गार्डन ब्युटिफुल विथ ट्रीज म्हणजे झाडांनी सुशोभित बाग, फ्लावर्स म्हणजे फुले आणि फ्रूट म्हणजे फळे. तर आपण आता नेक्स्ट क्वेश्चनला सुरुवात करूयात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, फॉर्म ग्रुप्स ऑफ 5 म्हणजे 5 जणांचा गट तयार करायचा आहे. टर्न द स्टोरी इन टू प्ले ॲज अन ॲक्टिव्हिटी. आता हा जो पूर्ण स्टोरी कथा याला नाटकात रूपांतरित करायचं. यूज द फॉलोइंग सीन्स ऑफ कॅरेक्टर्स. आता खालचे जे प्रसंग आहे आणि जे पात्र आहेत, कॅरेक्टर्स म्हणजे पात्र. राईट ॲप्रोप्रिएट स्पीचेस, योग्य अशी आपल्याला काय करायची इथे संवाद टाकायचे फॉर देम. ऑल्सो राईट स्टेज डायरेक्शन इन ब्रॅकेट्स आणि स्टेजवर काय गोष्टी घडतात तेही आपल्याला कंसामध्ये लिहायचे. इच ग्रुप कॅन राईट 1 or 2 सीन्स. प्रत्येक गटाने 1 किंवा 2 सीन लिहायचे. देन पुट द सीन्स टुगेदर टू मेक अ होल प्ले. मग सगळ्यांनी एकत्र मिळून मग अख्खा प्ले तयार करायचा. रीड युअर प्ले अलाउड. आता तुम्ही जो लिहिलाय ना तो प्ले मोठ्याने वाचायचा. आता थोडंसं सीन समजून घ्या, मग मी कसं लिहिलंय ते दाखवते आणि त्याप्रमाणे तुम्हाला कसं लिहायचं ती आयडिया पण सांगते. सीन 1 काय, इन द जायंट्स गार्डन म्हणजे गार्डनमध्ये जायंटच्या. कॅरेक्टर कोण आहे, नॅरेटर आहे, चिल्ड्रन आहे, बर्ड्स आहे, एक्सेट्रा. नॅरेटरचा अर्थ असतो की जो नेपथ्य करतो म्हणजे जो स्टोरीला पुढे नेतो त्याला नॅरेटर म्हणतात. आणि मुलं आणि पक्षी तिथे आहेत. सीन 2 मध्ये इन द जायंट्स गार्डन, जायंट रिटर्न. आता जायंट परत आलाय.
कॅरेक्टर कोण आहे, नॅरेटर आहे, जायंट आहे, चिल्ड्रन आहे. म्हणजे हे 3 लोक तिथे आहे. काय संभाषण झालं असेल त्यांच्यात ते आपण इमॅजिन करायचं आहे. सीन 3 ऑन द डस्टी रोड. आता बाहेरचा जो रस्ता असतो त्याच्यावरती काय घटना चाललेली आहे ते कॅरेक्टर चिल्ड्रन, कारण मुलं अवतीभोवती फिरत असतात त्या पूर्ण वाड्याच्या आणि त्यांना आत घुसायचं असतं त्यासाठी. सीन 4 इन द जायंट्स गार्डन. कॅरेक्टर स्प्रिंग, विंटर, ब्युटिफुल फ्लावर्स, सोन, स्नो, फ्रॉस्ट, नॉर्थ विंड आणि हेल्थ यांचं काय संभाषण आहे ते लिहायचं. सीन 5 द जायंट सिटिंग ॲट द विंडो. जायंट खिडकीत बसलाय. कॅरेक्टर जायंट, ऑटम, विंटर, नॉर्थ विंड, हेल्थ, स्नो, नॅरेटर. सीन 6 आहे द जायंट इन हिज बेड. कॅरेक्टर जायंट, लिनट, हेल आणि नॉर्थ विंड. सीन 7 द जायंट ॲट द विंडो. कॅरेक्टर चिल्ड्रन, ट्रीज, बर्ड्स, फ्लावर्स, विंटर, लिटल बॉय. आणि सीन 8 द जायंट इन हिज गार्डन. कॅरेक्टर जायंट, चिल्ड्रन, ट्री, बर्ड्स, लिटल बॉय, स्प्रिंग, नॅरेटर. हा तुम्ही मला काय सांगितलं, आम्हाला काय कळलं नाही आहे, सगळा गोंधळ झाला आहे तुम्ही असं म्हणाल, पण मी आता तुम्हाला दाखवते की हे सीन कशा प्रकारे लिहायचे. ओके, चला मग आपण आता काही वेळ न घालता सुरुवात करूयात. हे बघा, हा सीन आहे. इथं काय आहे, इन द जायंट्स गार्डन. कॅरेक्टर, नॅरेटर, चिल्ड्रन आणि बर्ड्स. आता आपण काय करायचं, नॅरेटर काय म्हटलं असेल बघा. एव्हरी आफ्टरनून चिल्ड्रन कमिंग फ्रॉम स्कूल अँड यूज टू गो प्ले जायंट्स गार्डन. गार्डन वॉज लवली अँड सो ब्युटिफुल. हे नॅरेटरनी आपल्याला तिथलं गोष्ट सांगितली की कशा प्रकारे ते गार्डन असेल आणि काय प्रकारे तिथे केलं. चिल्ड्रन, आता मुलं काय म्हणतात, हे लेट्स प्ले, वी डिडंट वॉन्ट टू मिस द ब्युटिफुल साईट. म्हणजे आपल्याला काही आपलं हे जे सुंदर निसर्ग आहे तो काही मिस करायचा नाही, आपण पटकन जाऊ खेळायला. आता इथे कंसामध्ये काय आहे की नाटक आहे ना, ते नाटकामध्ये काय करायचं आहे, ऑल चिल्ड्रन वेंट इन द गार्डन. आता ही सगळी मुलं गार्डनमध्ये जातात. आता पक्षी काय करतात, बर्ड्स वेअर सो हॅपी. पक्षी पण खूप आनंदी, ते गाणं गात आहेत ना. दे स्टार्टेड सिंगिंग अँड सेड हाऊ हॅपी वी आर. मग यावेळी पक्षी कुठं बसतात, ऑल बर्ड्स वेअर सिटिंग ऑन द ट्रीज. अशा प्रकारे आपल्याला नाटकाचं पूर्णपणे प्ले राईट करायचं आहे. आता आपण सीन 2 बघूया. नाव सीन 2 काय, सीन 2 इन द जायंट्स गार्डन द जायंट रिटर्न्स. आता कॅरेक्टर कोण कोण आहे, नॅरेटर, जायंट आणि चिल्ड्रन. नॅरेटर काय म्हणतोय, वन डे giant came back. He had been to visit his friend, the Cornish ogre. He had been stayed with him for 7 years. आता नॅरेटर काय करत असतो, कथा सांगत असतो, कारण ही कथा आपल्याला नाही सांगितली तर कळणारच नाही ना, कोण जायंट, कोण मुलं, काय चाललंय, काहीच कळणार नाही. त्यामुळे हा फार महत्त्वाचा आहे आपल्यासाठी नॅरेटर. नंतर आहे जायंट. आता हा कॅपिटलमध्ये लिहा नाही तर स्मॉलमध्ये लिहा. जायंट, hey, what are you doing here? This is my own garden. Nobody to play in it but myself. आता याचा अर्थ असा आहे की काय करता रे पोरांनो इथं गार्डनमध्ये, माझं गार्डन आहे, चला निघा इथनं, असं त्याला म्हणायचं. तो द जायंट स्टँड इन द गार्डन. आता एक कंसामध्ये काय आहे, तर इथे आपला प्ले कसा रन होणार आहे स्टेजवरती ते की जायंट स्टँड इन द गार्डन ही स्टार्टेड बिल्डिंग हाय वॉल्स अराउंड इट. हे बडबड करतोय आणि हाय वॉल त्याच्या भोवती उभ्या करतोय. मग इथे चिल्ड्रन काय करतात, लिसन एव्हरीवन. ते म्हणतात अरे मुलांनो ऐका सगळ्यांनी, फ्रॉम हिअर जायंट लुक सो हॉरिबल. तो खूप भयानक वाटतोय. ही कॅन हर्ट, तो आपल्याला काहीतरी त्रास देऊ शकतो. लेट्स मूव, चला पळा इथनं. आणि चिल्ड्रन स्टार्टेड रनिंग. मुलं पळायला लागतात. तर हे झालं सगळं लिखाण. आता मी हे काय सगळं मनाने लिहिलं आहे का, तर अजिबात नाही. तर मी काय केलं आहे सांगते, जे तुम्ही पण आयडिया करा. ही आपली आहे स्टोरी. ओके, ही स्टोरी आहे. आता या स्टोरीला सगळ्यात सुरुवातीच्या टप्प्यावर ही जी स्टोरी पॅरेग्राफ आहे, या पॅरेग्राफमधनं मी माझा प्ले तयार केला आहे. आणि अपेक्षा तशीच आहे की आपण स्टोरीची मदत घ्यायची आहे आणि आपला प्ले तयार करायचा आहे. तुम्ही पण स्टोरीची जर मदत घेतली तर तुम्ही प्ले लिहिण्यात सक्सेसफुल होऊ शकता. प्रयत्न करा. नाहीच जमलं तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला छान पद्धतीनं सगळे सीन लिहून देईल, व्यवस्थित समजून सांगेल. आता फक्त एक शेवटचा प्रश्न राहिला आपला. राईट अ नोट ऑफ थँक्स फ्रॉम द चिल्ड्रन टू द जायंट हु इज नाव देअर फ्रेंड. आता नोट ऑफ थँक्स म्हणजे काय ते बघूयात. तर नोट ऑफ थँक्स म्हणजे काय, नोट ऑफ थँक्स म्हणजे एखाद्याला जेव्हा आपण आभार मानतो तेव्हा त्याला नोट ऑफ थँक्स. मग जेव्हा वोट ऑफ थँक्स असतं की एखाद्या भाषणामध्ये आपण जेव्हा एखाद्याचे आभार मानतो की प्रमुख पाहुणे जमा झालेत आणि मग आपण त्यांचे आभार मानतो तेव्हा त्याला वोट ऑफ थँक्स म्हणतात.
आणि जेव्हा आपण लिखित स्वरूपामध्ये एखाद्याला आभार मानतो एखाद्याचे, तेव्हा त्याला नोट ऑफ थँक्स म्हणतात. तर मग हा फरक नक्की लक्षात घ्या. एखाद्या कार्यक्रमात गेला तुम्हाला सांगितलं अरे वोट ऑफ थँक्स करा, तुम्ही लिहून द्यायला लागले तर ते हास्यास्पद होईल. किंवा एखाद्या ठिकाणी नोट ऑफ थँक्स म्हटलं आणि तुम्ही तिथे उभं राहून थँक्स म्हणायला लागला, तेही हास्यास्पद होईल. तेव्हा नोट ऑफ थँक्स म्हणजे लेखी स्वरूपात थँक्यू बोलणं, आणि वोट ऑफ थँक्स म्हणजे तुम्ही एखाद्या भाषणाच्या ठिकाणी किंवा एखाद्या ठिकाणी पाहुण्यांचे आभार मानणं, त्याला वोट ऑफ थँक्स म्हणतात. तर ही फरक लक्षात घ्या. सो आपण आता नोट ऑफ थँक्स कशा प्रकारे लिहायचं ते बघूया. राईट अ नोट ऑफ थँक्स फ्रॉम द चिल्ड्रन टू द जायंट हु इज नाव देअर फ्रेंड. जो आता त्यांचा मित्र झाला अशा जायंटला त्यांनी लिहिलं नोट ऑफ थँक्स. बघा, डिअर जायंट हे लिहिणं फार गरजेचं आहे, कारण डिअर जायंट हे लिहिणं गरजेचं आहे. वी आर सो हॅपी नाव. आता आम्ही खूप आनंदी आहोत. अर्लियर म्हणजे पूर्वी. वी आर सो स्केअर्ड ऑफ यू. आम्ही तुला खूप घाबरायचो. स्केअर्ड म्हणजे घाबरणं. वेन यू थ्रोन अस आउट ऑफ द गार्डन. जे तू आम्हाला गार्डनच्या बाहेर फेकून दिलंस ना जवळजवळ, ते आम्ही तुला खूप घाबरायचो. वी फेल्ट सो बॅड. आणि आम्हाला इतकं वाईट वाटत होतं. वी वर ट्राईंग टू कम इन द गार्डन. आणि आम्ही इतका प्रयत्न केला गार्डनमध्ये येण्याचा. वी आर सॉरी टू मेक अ लिटल होल इन द वॉल. आम्ही माफी मागतो कारण आम्ही तुझ्या त्या भिंतींमध्ये एक छोटंसं बीळ केलं आणि क्रेप्ट इन, आणि आम्ही असं तिथून त्या बिळातनं घुसून आत आलो. वी कॅनॉट लिव्ह विदाउट गार्डन. आम्ही नाही जगू शकत रे त्या गार्डनशिवाय. फायनली यू अलाउ अस. आणि शेवटी तू आम्हाला परवानगी दिली गार्डनमध्ये यायची. टू कम अँड प्ले इन द गार्डन, की आम्ही येऊ शकतो आणि आम्ही खेळू शकतो. युअर फ्रेंडली जेस्चर, की तुझं जे खूप असं मैत्रीपूर्ण जे वागणं होतं, गेव अस इमेन्स प्लेजर. आम्हाला प्रचंड आनंद दिला तुझ्या त्या मैत्रीपूर्ण वागण्याने. वी ऑल आर सो थँकफुल. आम्ही खूप आभारी आहोत सगळे तुझे. फॉर युअर काइंडनेस अँड लव. तुझ्या त्या दयाळूपणाबद्दल आणि प्रेमाबद्दल आम्ही प्रचंड आभारी आहोत. तर हे आहे नोट ऑफ थँक्स. तुम्ही अजून काही भर टाकायची तर टाकू शकता. तर आपला जो सगळ्यात शेवटचा प्रश्न आहे त्याच्या 4th क्वेश्चनमध्ये त्यांनी म्हटलंय की स्टोरी एका स्टोरीची पार्ट आहे. म्हणजे हे बघा, द स्टोरी गिवन हिअर पार्ट ऑफ लॉंगर स्टोरी. का मोठ्या स्टोरीचे पार्ट छोटी स्टोरी आहे, पण तुम्ही मात्र ह्याची पूर्ण स्टोरी नक्की वाचा. मला भेटलं तर मी वाचते, तुमच्यावर शेअर करते. तुम्हाला पुस्तक भेटलं तुम्ही वाचा, माझ्यासोबत शेअर करा. एकूण आपला इंग्लिशचा वर्कशॉप पूर्ण झाला आहे. सीन्सबद्दल जे काही सांगितलं ते पूर्ण करून बघा. जमलं नाही तर नक्की कमेंट करा. उगाच कमेंट करायला विसरू नका. 2 सीनवर थांबू नका. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आणि सपना होमस्कूलिंग चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.